प्रिय भक्तांनो या दत्त जप केल्याने संपत्तीचा अक्षय भांडार उघडेल माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने पैशाचा पाऊस पडेल आणि एका रात्रीत करोडपती होण्याचे स्वप्न पूर्ण होईल जर तुम्हालाही आयुष्यात धनाचा वर्षाव हवा असेल तर या मंत्राचा जप नक्की करा भक्तांनो तुम्ही तुमच्या जीवनातील समस्यांनी खूप कंटाळला आहात का तुमची आर्थिक परिस्थिती इतकी बिकट झाली आहे की तुम्ही इकडे तिकडे भटकत आहात तरीही तुम्हाला कोणताही फायदा मिळत नाही तुम्हाला लवकरच श्रीमंत व्हायचे आहे पण तुम्हाला श्रीमंत होण्याचा मार्ग दिसत नाही पैशाची समस्या इतकी वाढत आहे की तुम्ही रात्रंदिवस चिंतेत बुडालेले राहता तर अजिबात काळजी करू नका कारण आज आम्ही तुमच्या या समस्येवर उपाय घेऊन आलो आहोत जर आज तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला आणि त्यात सांगितलेला मंत्र एकशे आठ वेळा ऐकला तर तुमची समस्या आयुष्यभ्यासाठी संपेल आणि आयुष्यात कधीही पैशाची कमतरता भासणार नाही इतका पैसा येईल की तुम्ही तो संभालू शकणार नाही तू इतकी प्रगती करशील की लोक तुझा हेवा करायला लागतील की त्याच्याकडे इतके पैसे कुठून आले तुम्ही आमच्या शब्दांचे पालन करताना अगदी ख्यामनाने मंत्र ऐकला पाहिजे कारण हा गुरुदेव महाराजांचा एक अतिशय चमत्कारिक मंत्र आहे जर तुम्ही हा मंत्र पूर्ण भक्तीने एकशे आठ वेळां थांबता ऐकला तर तुम्हाला आशीर्वाद मिळेल म्हणून चला मंत्र ऐकूया भक्तांनो जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री गुरुदेव दत्त जय जय गुरुदेव दत्त लिहा तर चला मंत्र ऐकूया ओम श्री गुरुदेव दत्त ओम श्री गुरुदेव दत्त ओम श्री गुरुदेव दत्त ओम श्री गुरुदेव दत्त ॐ श्री गुरुदेवदत्त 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 श्री गुरुदेवदत्त ॐ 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 श्री गुरुदेव दत्त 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 ॐ श्री गुरुदेवदत्त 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 श्री गुरुदेवदत्त ॐ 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 श्री गुरुदेव दत्त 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 ॐ श्री गुरुदेवदत्त ॐ श्री गुरुदेवदत्त श्री गुरुदेवदत्त ॐ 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 श्री गुरुदेवदत्त श्री गुरुदेवदत्त ॐ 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 श्री त्त ॐ श्री गुरुदेवदत्त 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 श्री गुरुदेवदत्त ॐ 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 श्री गुरुदेवदत्त